Hello, welcome all. Today, from mechanism, we are going to study a very important concept, that is electronic effects or mobility of electrons. Mobility, chalan, movement of electrons in single bond, that is a sigma bond, or in pi bond, that is a double bond. Right? So here, one thing is very important. Whenever ऑर्गॅनिक रिॲक्शन्स टेक प्लेस, मेकॅनिझममध्ये आपण बघितलेलं आहे बॉन्ड ब्रेकेज होतो. मग इंटरमिजिएट्स तयार होतात. बॉन्ड ब्रेकेज दोन प्रकारचे असतात, होमोलायसिस, हेटरोलायसिस, है ना. मग त्याला रिएजंट अटॅक करतात, इलेक्ट्रोफिलिक रिएजंट्स और न्यूक्लियोफिलिक रिएजंट्स और फ्री रॅडिकल्स. आर यू गेटिंग दिस? सो आफ्टर दिस you can understand there are movement of electrons. म्हणजे इलेक्ट्रॉन्सचं तिथं घेवाण-देवाण होणार because bonds of reactants are broken. बॉन्ड म्हणजे पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत, कोव्हॅलंट बॉन्ड म्हणजे पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत. सो बॉन्ड्स ऑफ रिॲक्टंट्स आर ब्रोकन अँड बॉन्ड्स ऑफ प्रोडक्ट्स आर फॉर्म. ह्या सर्व परिस्थितीत सम इफेक्ट्स, काही परिणाम तिथं दिसत आहेत. दोज इफेक्ट्स आर कॉल्ड ॲज इलेक्ट्रॉनिक डिस्प्लेसमेंट इफेक्ट्स. महत्वाचे दोन प्रकारचे इफेक्ट्स आहेत, एक आहे टेम्पररी आणि दुसरा आहे परमनंट इफेक्ट. सो इन द इलेक्ट्रॉनिक इफेक्ट्स और इलेक्ट्रॉन डिस्प्लेसमेंट इफेक्ट और इन मोबिलिटी ऑफ इलेक्ट्रॉन्स ऑर्गॅनिक रिॲक्शन्सच्या वेळी दोन प्रकारचे इफेक्ट तुम्हाला जाणवतात. मुळातच त्या कंपाऊंडमध्ये सुरुवातीपासूनच असणारे काही इफेक्ट्स, दोज आर परमनंट इफेक्ट. परमनंट इफेक्ट म्हणजे तो मॉलिक्यूल आपल्या ग्राउंड स्टेटमध्ये आहे, अजून रिॲक्शनची सुरुवात झालेली नाही आहे, किंवा ज्याला आपण म्हणतो अटॅकिंग रिएजंट अजून प्रवेश घेतलेला नाही आहे. अशा वेळी अटॅकिंग रिएजंट नसताना जो इफेक्ट त्याचा स्थायी भाव आहे, म्हणजे ऑलरेडी प्रेझेंट आहे, त्याला म्हणायचं परमनंट इफेक्ट. त्या परमनंट इफेक्टमध्ये इंडक्टिव्ह अँड रेझोनन्स नाम तो सुना होगा. रेझोनन्स यू हॅव लर्न इन केमिकल बॉन्डिंग. पुन्हा त्याचा पूर्ण सविस्तर आणि कॉम्पिटिटिव्ह पार्ट इथं मी शिकवतो. Right? So before that, permanent effects are two types, mainly inductive and resonance. आणि टेम्पररी इफेक्ट्स मध्ये इलेक्ट्रोमेरिक और पोलरायझेबिलिटी इफेक्ट असा येतो. इलेक्ट्रोमेरिक और पोलरायझेबिलिटी इफेक्ट. नाउ वी विल स्टार्ट विथ द इंडक्टिव्ह इफेक्ट. सो ऑर्गॅनिक रिॲक्शन्स होत असतात आणि हे ऑर्गॅनिक रिॲक्शन्स होत असताना इलेक्ट्रॉन्स थोडे दिले जातात, घेतले जातात, शेअर केले जातात, इलेक्ट्रॉनिक मुवमेंट होत असतं आणि त्यामुळं काही परिणाम दिसत आहेत. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे, जे ऑल ओव्हर इंडिया कॉम्पिटिटिव्ह एक्सपर्ट्स आहेत, है ना, ते काय म्हणतात, इफेक्ट्स करवाया तो ऑर्गॅनिक करवाया. इफेक्ट्स आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. इंडक्टिव्ह इफेक्ट, इलेक्ट्रोमेरिक इफेक्ट, हायपर कॉन्जुगेशन इफेक्ट, and what it is, resonance effect. All right, so we will start the inductive effect. Now before we start the inductive effect, I would like to explain polar covalent bond. Already very primary or preliminary things we have seen. States of matter cell, किंवा we have studied it in chemical bonding. Now see, suppose this C bond C is there. Now tell me, here this shared pair, it is there, one single bond. It is equally attracted by this carbon and this carbon.
So no question of any of the species pulling the electrons more. But suppose this carbon has here a electronegative element, chlorine, bromine, fluorine, any electronegative element. Do you know the electronegativity? The tendency to attract the shared pair of electrons towards itself. है ना? हे सिंगल बॉन्ड मधले इलेक्ट्रॉन स्वतःकडे खेचायचं, पूर्ण घ्यायचं नाही, ते बॉन्ड मधले इलेक्ट्रॉन असे खेचायचे. that is a electronegativity. So here chlorine is a more Bhikari element, that is more electronegative element. So it is partial negative and partial positive. पूर्ण इलेक्ट्रॉन तिकडे ट्रान्सफर झाले नाहीत, फक्त असे शिफ्ट झालेत, स्लाइटली शिफ्टेड टुवर्ड्स मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह एलिमेंट, दॅट इज क्लोरीन. म्हणून पार्शियल निगेटिव्ह आणि पार्शियल पॉझिटिव्ह. सो दिस इज कॉल्ड एज पोलार कोव्हॅलंट बॉन्ड. The polar covalent bond exists due to difference in electronegativity. And this polarity in a covalent bond, gives rise to some effect. That effect is called as inductive effect. हा बॉन्ड पोलार आहे, एवढा C बॉन्ड Cl, एवढंच C बॉन्ड Cl हा बॉन्ड फक्त पोलार होऊन गप्प बसतो का? नाही, तो बाजूच्याला म्हणजे ऍडजसेंट बॉन्डला देखील पोलार बनवतो. हा ऍडजसेंट बॉन्ड देखील पोलार होतो. समजा अजून एक कार्बन ॲटम इथं आहे, हा बॉन्ड देखील पोलार होतो. आणि प्रॅक्टिकली तो इफेक्ट कार्बन ॲटम नंबर 3 नंतर, हे कार्बन ॲटम नंबर 1 म्हणा, हे 2 म्हणा, हे 3 म्हणा, 3 नंतर प्रॅक्टिकली तो इफेक्ट कमी होतो. म्हणजे कसं, हे प्लस डी आहे ना, तर हे पेअर्ड इलेक्ट्रॉन्स हा पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज खेचतो, ओढतो. त्यामुळे पुन्हा हे इलेक्ट्रॉन्स इकडे शिफ्ट होत आहेत आणि हे प्लस D/2 म्हणा, प्लस डी लिहिला तरी चालते, प्लस D/2. हा पॉझिटिव्ह चार्ज ह्या इलेक्ट्रॉनना पुन्हा खेचतो, पुन्हा पोलॅरिटी प्लस D/3. म्हणजे समजा कार्बन ॲटम नंबर 1 आहे मी, इकडं क्लोरीन आहे, तर मी इतका झुकलोय बिकॉज ऑफ दिस क्लोरीन, म्हणजे बॉन्ड शिफ्ट इतका झाला. तर सेकंड इतका, थर्ड एवढं, just slight shift is there. So this is known as a inductive effect. ह्याच्याकडं नाहीये पोलॅरिटी, बट पोलॅरिटी इंड्युस्ड. दुसऱ्यांच्या संपर्कात आल्यानंतर जसं ती गुण आपल्यात येणार आहेत, तसं हे इंड्युस्ड. तुम्हाला माहिती आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, एक कॉईल असतो, त्याला काही आपण MSCBचं कनेक्शन दिलेलं नसतं, पण तरी देखील काय होतं, दी मूविंग व्हॉट यू कॅन से मॅग्नेटिक फील्ड, तिथे एक मॅग्नेटिक फ्लक्स तयार केला, मूविंग मॅग्नेटिक फील्ड इंड्युसेस करंट, है ना. सो द करंट इज नॉट प्रेझेंट देयर, but moving magnetic field produces or induces current. त्याच्या ठाई नसणे पण प्रवृत्त करणे, दॅट इज कॉल्ड एज इंड्युस्ड. मग इंडक्टिव्ह इफेक्टचा डेफिनेशन मी पहिल्यांदा देतो बघा. पोलार कोव्हॅलंट बॉन्ड मध्ये इंडक्टिव्ह इफेक्ट असतो. सो द पोलॅरिटी इंड्युस्ड, द पोलॅरिटी, ह्याच्यामध्ये पोलॅरिटी इंड्यूस झाली, ह्याच्यात इंड्यूस झाली. The polarity induced due to polarity ह्यामध्ये इंड्यूस झाली. हा Cl नसता तर ही पोलॅरिटी इंड्यूस झाली नसती. The polarity is induced due to polarity of adjacent. The polarity induced in a single covalent bond. In a single covalent bond म्हणजे सिग्मा बॉन्ड.
in a single covalent bond means sigma bond. So the polarity is induced in a single covalent bond or sigma bond due to polarity of adjacent covalent bond. Adjacent covalent bond. So ह्याला म्हणायचं inductive effect. This effect attacking reagent येऊ द्या न येऊ द्या असणारच, ऑलरेडी प्रेझेंट असणारच, पोलॅरिटी असेल तर प्रेझेंट असणारच, त्याला म्हणायचं परमनंट इफेक्ट है ना. आणि दिस इफेक्ट इज ट्रान्सफरेबल, म्हणजे दिस इफेक्ट इज परमनंट इफेक्ट. हे पॉइंट्स आहेत, महत्वाचे पॉइंट्स आहेत इंडक्टिव्ह इफेक्टचे. परमनंट इफेक्ट आहे. दिस इफेक्ट इज ट्रान्सफर्ड. दिस इफेक्ट इज ट्रान्सफर्ड अलॉंग कार्बन कार्बन कोव्हॅलंट बॉन्ड है ना. मिनिमम इथं 3 आणि मॅक्झिमम इथे C1 ला. प्रॅक्टिकली आफ्टर कार्बन ॲटम नंबर 3 दिस इफेक्ट व्हॅनिशेस, संपुष्टात येतो. राईट. सो दिस वी डिफाईन इंडक्टिव्ह इफेक्ट. म्हणजे हा पोलार आहे म्हणून हा पोलार झाला. इथं CCl बॉन्ड नसता तर इकडे पोलॅरिटी आलीच नसती. दॅट इज कॉल्ड एज द इंडक्टिव्ह इफेक्ट. इंडक्टिव्ह इफेक्ट कळतं का बघा. इंडक्टिव्ह इफेक्ट. नाव सी नेक्स्ट. हाच इंडक्टिव्ह इफेक्ट जो आहे ना जरा वेगळ्या पद्धतीने मी सांगू शकतो. थेरॉटिकल पद्धत. ही कॉम्पिटिटिव्ह पद्धत झाली. थेरॉटिकल पद्धत. द परमनंट पोलरायझेशन, द परमनंट, हा इफेक्ट परमनंट आहे ना. द परमनंट पोलरायझेशन, यस वापरा झेड वापरा चालतं है ना. द परमनंट पोलरायझेशन ऑफ अ सिंगल कोव्हॅलंट बॉन्ड. द परमनंट पोलरायझेशन ऑफ अ सिंगल कोव्हॅलंट बॉन्ड due to difference in electronegativity. Difference in electronegativity between two bonded atoms. म्हणजे काय. हे बघा CCl आहे ना. इथं पोलॅरिटी डेव्हलप झाली सर. इथं पोलॅरिटी का डेव्हलप झाली. डिफरन्स ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी मुळे. आणि इथं पुन्हा पोलॅरिटी का डेव्हलप झाली सर. ह्यांच्या डिफरन्स ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी मुळे. अगेन डिफरन्स ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इज क्रिएटेड. अगेन डिफरन्स ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी इज क्रिएटेड. म्हणजे द परमनंट पोलरायझेशन ऑफ अ सिंगल कोव्हॅलंट बॉन्ड ड्यू टू डिफरन्स इन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी दॅट इज कॉल्ड एज द इंडक्टिव्ह इफेक्ट. कळतं का. ठीक आहे सर. इथे बघा टाइप्स ऑफ इंडक्टिव्ह इफेक्ट आपल्याला बघायचं. व्हॉट आर द टाइप्स ऑफ इंडक्टिव्ह इफेक्ट. Types of inductive effect. Types of inductive effect. Types of inductive effect. Types of inductive effect. What are the types of inductive effect? Right. Let us see here. Minus I effect म्हणजे negative inductive effect. Minus I effect. The electron withdrawing groups असतील म्हणजे इलेक्ट्रॉन कोव्हॅलंट बॉन्ड मधून खेचणारे जे ग्रुप असतील ज्याला आपण म्हणतो EWG. इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग ग्रुप्स असतील तर ते मायनस आय इफेक्ट दाखवतील. इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग ग्रुप शो मायनस आय इफेक्ट अँड electron donating groups show plus I effect. EDG. Electron donating group show plus I effect. Electron withdrawing group show minus I effect. For example, आता बघा तुम्हाला एक गंमत सांगतो. CH3 CH2 Cl असं तुम्ही धरला होय ना. ह्याच्यामध्ये हा Cl मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट आहे. हा Cl मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट आहे. मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह म्हणून हे पार्शल निगेटिव्ह आणि पार्शल पॉझिटिव्ह पोलर आहे. मग ही शेअर्ड पेअर जी आहे ना, शेअर्ड पेअर सिंगल बॉन्ड हा क्लोरीन खेचतो. बघा
हे जे ॲरो मी दाखवतो टुवर्ड्स मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह एलिमेंट, इंडक्टिव्ह इफेक्ट असं ॲरोनं दाखवतात. आणि द ॲरो हेड पॉइंट्स द डायरेक्शन ऑफ इलेक्ट्रॉन मुवमेंट. इलेक्ट्रॉन मुवमेंट. सो हे इलेक्ट्रॉन विड्रॉईंग ग्रुप आहे म्हणजे Cl-I इफेक्ट दाखवतोस. आणि हा CH2 असेल किंवा हा CH3 असेल, घेऊन टाक म्हणजे प्लस आय इफेक्ट. इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप शो प्लस आय इफेक्ट, इलेक्ट्रॉन विड्रॉईंग ग्रुप शो मायनस आय इफेक्ट. आता इलेक्ट्रॉन विथड्रॉईंग ग्रुप मध्ये तुमचे बॉन्ड Cl, बॉन्ड I, बॉन्ड Br, बॉन्ड NO2, बॉन्ड Cn, होय ना, किंवा बॉन्ड COH कार्बोक्सिल ग्रुप, बॉन्ड C डबल बॉन्ड OR ईस्टर ग्रुप, होय ना, ईस्टर ग्रुप. अँड लाईकवाइज सो मेनी ग्रुप्स विल शो. किंवा बॉन्ड C, यू विल गेट बॉन्ड O, AR, अरायल ग्रुप म्हणजे फिनाइल बेन्झिन रिंग असेल, अरिलॉक्सी म्हणायचं, अरायल आणि ऑक्सिजन अरिलॉक्सी. ऑल दीज आर EWG ग्रुप्स, इलेक्ट्रॉन विड्रॉईंग ग्रुप्स, विच शो मायनस आय इफेक्ट. इलेक्ट्रॉन विड्रॉईंग ग्रुप शो मायनस आय इफेक्ट. ठीक आहे. आणि ऑल अल्काइल ग्रुप्स असतात ना, ऑल अल्काइल ग्रुप्स, फॉर एक्झाम्पल बॉन्ड CH3, बॉन्ड CH2 CH3, दिस इज मिथाइल ग्रुप, दिस इज इथाइल ग्रुप, this is CH3 CH3, this is isopropyl group, isopropyl second carbon atom of फांदी, isopropyl group, CH3 CH3 है ना. Now here this one tertiary butyl group. हे सगळे असं करतात. हे बघा, घेऊन टाक. Are you getting? So these are all plus I effects, showing the plus I effect. Are you getting this? So now I will give you some examples. Along with that examples, you have to categorize these examples into plus I and minus I. So I will write Cl minus, Br minus, I minus, है ना. त्यानंतर Na आणि Na plus. बघा, Na आणि Na plus. What is the difference? Na and Na plus, NH3 and NH3 plus. इथला लोन पेअर दिला म्हणजे you have to categorize these as plus I and minus I. Plus I and minus I. There will be a trick. There will be a little confusion. ठीक आहे. आता आपल्या ह्याच्यामध्ये टेक्स्टमध्ये 14.67 किंवा 16, 14.6, 14.7 आणि CBSE मध्ये 12.15 and 12.14, 12.15. ओके नाही. हे जे एक्झाम्पल्स आहेत तुम्हाला होमवर्क म्हणून करायचे, राईट. सो दॅट विल मेक यू क्लिअर. अँड इफ यू गॉट एनी प्रॉब्लेम्स यू कॅन आस्क मी. हे जरा ट्रिकी प्रॉब्लेम्स दिलेले आहे. ह्या लेवलला ट्रिकी, नंतर तुम्हाला सोपं जाईल तो. So here we understood the inductive effect is a permanent effect. It is seen in a single covalent bond. This effect is transferable, and this effect is due to polarity of adjacent. ह्याच्यामुळं हा नादाला लागतो, त्याच्यामुळे तो नादाला लागतो, असं that is the inductive effect. Now next one, very interesting effect is going to come there. Electromagnetic resonance. Keep watching.